नमस्कार मंडळी, लाईफलाईन सर्व्हिसेसमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे। तर आज आपल्याकडे ही जी महिंद्राची जितो प्लस आहे BS6 आहे SCR म्हणजे युरियावाली। तर याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की इथे जो मीटरमध्ये दाखवते आपल्याला DEF एरर नो स्टार्ट, गाडी म्हणजे 10 किलोमीटर नंतर बंद होईल। त्याचा प्रॉब्लेम कुठे आहे मी तुम्हाला सांगते। स्कॅनरवर आपण थिंक टॅग टू जो डायक्झोन ॲप्लिकेशनने स्कॅन केला याला, तर प्रॉब्लेम कुठे मिळाला, त्याला SCR इंड्यूसमेंट होत नव्हता। तर फॉल्ट कुठे मी तुम्हाला दाखवतो। ती जी युरियाची टंकी आहे, इथून युरिया जो टेम्परेचरवर मेंटेन झाल्यानंतर युरिया प्रेशर फेकत होता। त्याच्यानंतर आम्ही याचा पाईप खोलला, जो युरियाचा आहे बघा, इथे युरिया जो गडे बनलेले आहे इथे बघा, तर पूर्ण इथे पाईपलाईन जे आहे बघा, इथे असे गडे बनले आहे। मी पाईप खोललेला आहे, मी तुम्हाला दाखवतो। इथून पाईप बाहेर काढलेला आहे युरियाचा। तर युरियाचा जो लॉक असते मी दाखवतो तुम्हाला। हा पाईप पूर्ण बाहेर काढलेला आहे, हा पण लॉक खराब झाला होता आणि हा लॉक खराब झाल्याने युरिया पूर्ण बाहेर फेकत असल्यामुळे गाडीचा एक इंड्यूस आणि इंजेक्ट जो युरिया इंजेक्ट करत नव्हता, त्याच्यामुळे हा जो फॉल्ट कोड आहे, फॉल्ट कोडचा फोटो मी स्क्रीनशॉट टाकून देईन तुम्हाला। बघा, हा जो आहे ना DEF म्हणजे हा रिसेट होत नव्हता। प्रॉब्लेम असा आहे की गाडीचा जो DEF जो सायलेन्सरमध्ये युरिया इंजेक्ट होत नव्हता, त्याच्यामुळे हा फॉल्ट कोड आला। तर हा पाईप टाकूया, फॉल्ट कोड क्लिअर करूया। हा पाईप असा असतो युरिया इंजेक्टरचा, डोजिंग मॉड्यूलपासून तर युरिया इंजेक्टरपर्यंत हा गेलेला असतो। व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।